नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्लावरची लपथपी भाजी बनवून दाखवणार आहे. थोडेसे ग्रेव्ही ठेवायची त्याला, म्हणजे आपल्याला खाताना वगैरे छान लागतं आणि टिफिनला नेलं तरी चालेल. असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत बघा. आणि 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकायचं आणि कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि 2 चिमूट हिंग पावडर आणि ही एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. तर कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आलं लसूण कुटलेलं आहे बघा, 1 चमचा आहे. 1 गड्डी लसूण आहे, अर्धा इंच आलं आहे. आता हे थोडंसं परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा आहे बघा. ह्याची पण व्हिडिओ मी टाकलेली आहे. 3 प्रकारच्या दाखवल्यात हळदी कशा बनवायच्या ते. आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे. आता मिनिटभर परतून घेऊया आपण याला. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा ही आपलं लाल तिखट आहे. ही ह्याच्यामध्ये काय कलरवाली मिरची वगैरे काय नाही, नुसती मिरची पावडर आहे तिखटवाली. 1 चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा धने जिरे पावडर. आता हे परतून घेऊया. मिनिटभर परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हा फ्लावर टाकून घ्यायचा. फ्लावर काय करायचा माहिती आहे का, गॅस चालू करायचा आणि गॅसवर थोडा वेळ धरायचा. जर किडा जर असेल ना त्याच्यामध्ये तर त्याच्या गरमीनं खाली पडतात. आता हे परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाका. आणि आपण हे सगळं मिडियम गॅसवर केलेलं आहे. मिनिटभर आपण असं परतून घेऊया याला. मिनिटभर परतून घेतलं आहे बघा. ह्याच्यामध्ये आता हे मध्ये करायचं आणि गॅस एकदम बारीक करायचा आणि ह्याला 15 मिनटासाठी झाकण ठेवायचं. पण अधूनमधून एकदा बघायचं. झाकून ठेवलं होतं बघा बारीक एकदम गॅसवर. बघा किती मस्त असे झालेले आणि एवढं पाणी सुटलं आहे बघा. एकदम सुकी करायची नाही, का तर सुकी केलं एवढी चवीला छान लागत नाही. अशा पद्धतीत केली का नाही, थोडीशी आपली हलक्याची चपातीवर भाकरीवर खायला येते. आता ह्याच्याबरोबर कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त एकदम अशी होते. अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा, 1 नंबर चवीला लागते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.